हॅलो फ्रेंड्स, रितूस किचनमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण पोटॅटो चीज सँडविच कसं बनवायचं ते बघणार आहोत. अगदी मस्त व झटपट असं हे सँडविच तयार होतं. चवीलाही अगदी छान लागतं. सगळ्यात आधी आपण सँडविचसाठी लागणारी पुदिन्याची चटणी बनवून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी ग्राइंडिंग जारमध्ये कोथिंबीर घेतलेली आहे. जेवढी कोथिंबीर आहे त्याच्या निम्मी आपल्याला पुदिन्याची पानं घ्यायची आहेत. इथे 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. यामध्ये आपण 2 चमचे पिवळी शेवही टाकून घेणार आहोत. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि ह्यामध्ये अर्धा लिंबाचा रसही पिळून घ्यायचा आहे. लिंबाचा रस पिळल्यामुळे पुदिन्याच्या चटणीचा जो कलर आहे तो तसाच मेंटेन राहतो. थोडं पाणी टाकून ही चटणी जी आहे ती आता आपण ग्राइंड करून घेणार आहोत. पुदिन्याची चटणी रेडी झालेली आहे. ती आता आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. जोपर्यंत आपलं सँडविच रेडी होत आहे तोपर्यंत ज्यांनी कोणी अजून रितूस किचनला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक येणाऱ्या नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील. इथे चटणी जी आहे ती बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. मीठ टाकून घेतल्यानंतर चटणी व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. चला तर आता आपण स्टफिंगसाठी एक वाटण तयार करणार आहोत. त्यासाठी इथे मी 1 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. त्यात 10 ते 12 मिरच्या घेतलेल्या आहेत. 10-12 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. यामध्ये थोडी कोथिंबीर घ्यायची आहे आणि याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. इथे बघू शकतात वाटण जे आहे ते रेडी झालेलं आहे. इथे जे बॉइल्ड पोटॅटो आहे तेही आता आपण स्मॅश करून घेणार आहोत. चला तर आता आपण स्टफिंग तयार करूया. त्यासाठी इथे मी 1 चमचा तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण थोडासा हिंग टाकून घेणार आहोत. त्यानंतर जे वाटण तयार केलेलं होतं ते टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपण थोडी हळद टाकून घेणार आहोत. हळद टाकून झाली की एकदा मिक्स करून घेणार आहोत आणि उकडलेले बटाटे जे आहे ते यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर व्यवस्थित असं हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये चवीनुसार मीठही टाकून घेणार आहोत. मीठ टाकून घेतल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. इथे स्टफिंग जे आहे ते रेडी झालेलं आहे. चला तर आता आपण सँडविच मेकर प्रीहीट व्हायला ठेवूया. इथे आपलं सँडविच मेकर प्रीहीट होत आहे तोपर्यंत आपण सँडविच असेंबल करून घेणार आहोत. सगळ्यात आधी ब्रेड स्लाइसला बटर लावून घ्यायचं आहे. बटर लावून झाल्यानंतर 2 स्लाइसला आपण पुदिन्याची चटणी लावून घेणार आहोत. दोन स्लाइसला टोमॅटो केचप लावून घ्यायचं आहे. टोमॅटो केचप लावून झाल्यानंतर यावर आपण जी स्टफिंग केली आहे ती व्यवस्थित अशी स्प्रेड करून घेणार आहोत. तुम्हाला जर माझ्या रेसिपीजचे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बटाट्याची जी स्टफिंग आहे ती व्यवस्थित अशी पसरवून घ्यायची आहे. त्यानंतर यावर आपण चाट मसाला टाकून घेणार आहोत. दोन्ही स्लाइसवर चाट मसाला टाकून घ्यायचा आहे.
त्यानंतर यावर चीज किसून टाकायचं आहे. चीज किसून झाल्यानंतर यावर पुन्हा एकदा चाट मसाला टाकून घ्यायचा आहे आणि सँडविच जे आहे ते क्लोज करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं सँडविच क्लोज करून घ्यायचं आहे आणि वरच्या साईडला बटर लावून घ्यायचं आहे. दोन्ही सँडविचेसला वरतून बटर लावून झाल्यानंतर हे सँडविचेस जे आहे ते प्रीहीट झालेल्या सँडविच मेकरमध्ये आपण टाकून घेणार आहोत. बटर लावलेली जी साईड आहे ती खालच्या साईडला टाकायची आहे आणि वरतून पुन्हा एकदा व्यवस्थित असं बटर लावून घ्यायचं आहे आणि सँडविच मेकर जे आहे ते क्लोज करून सँडविच छान असे टोस्ट करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकतात इथे मस्त असे सँडविच रेडी झालेले आहेत. अगदी क्रिस्पी व झटपट असे हे सँडविच तयार होतात. हे सँडविचेस आता आपण प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकतात इथे अगदी क्रिस्पी व मस्त असे सँडविचेस रेडी झालेले आहेत. सेम प्रोसेस फॉलो करून आपण बाकीचेही सगळे सँडविचेस रेडी करून घेणार आहोत. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. लहान मुलांच्या टिफिनसाठी किंवा ब्रेकफास्टसाठी, इव्हिनिंग स्नॅक्ससाठी हे सँडविचेस जे आहे ते एकदम परफेक्ट आहे. तुम्ही नक्कीच हे ट्राय करू शकता. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.